So hello dear students, in the previous video we have seen the oxoacids of sulfur and you have all solved all the examples in the oxoacids of sulfur. We have calculated the oxidation state, their formulae, their structure, but one thing I didn't explain yesterday, those are the oxidation states of thiosulfuric acid and thiosulfurous acid. Because I was having idea you will came some doubts about these two, because thiosulfuric and thiosulfurous acid. Thiosulfuric acid has the formula H2S2O3 and thiosulfurous has the formula H2S2O2. So I will explain only one, कुठलं तरी एक सोडतो, because both have the same concept. एक जर तुम्हाला व्यवस्थित लक्षात आला तर दुसरा तुम्ही सॉल्व करू शकता. And I can tell here you will get the idea about this, because thiosulfuric acid has SS bond. आणि मी काल सांगत असताना काल सांगितलं होतं की बाबा सल्फर मध्ये जर बॉन्ड असेल त्याला आपण थायो म्हटले, बट दे हॅव डिफरंट ऑक्सिडेशन स्टेट. एका एस ची -2 आहे म्हटलं होतं आणि दुसऱ्याची +4 आहे, आणि एकाची -2 आहे म्हटलं होतं, दुसऱ्याची +6 आहे. याच्यात मी असं +6 आहे म्हटलं होतं, -2 +6, आणि याच्यात म्हटलं होतं मी -2 +4. तर आता ते कसं आहे, आपण एक स्ट्रॉंग सगळ्यात अवघड एक्झाम्पल घेतो मी, थायोसल्फ्युरिक ऍसिड, बिकॉज हे व्हेरी इम्पॉर्टंट फॉर द नीट, जेडब्ल्यू मेन्स, ऍडव्हान्स, याच्यासाठी फार महत्वाचं आहे. नाउ जस्ट आय विल ड्रॉ फर्स्ट स्ट्रक्चर ऑफ दिस. H2SO3 I can write like this: HOH S double bond SOH double bond O. This is the structure of thiosulfuric acid, H2S2O3. H2S2O3. Now see here, in this case, the every sulfur atom is surrounded by 6 electrons, because if you draw the electronic configuration, the 1s2, 2s2, 2p6, 3s2, 3p4 means 6 electrons are there, 3s2 आणि 3p4 मधले. तर आता लक्षात घ्या याच्यामध्ये नेमकं आपल्याला काय करायचंय. सल्फर इज हॅव्हिंग these 2 lone pairs. This sulfur. Now this sulfur is having 2 lone pair. त्याच्यातल्या 6 व्हॅलन्स इलेक्ट्रॉन मधले 2 बॉन्डिंग साठी वापरले. हे बघा, इथं एक इलेक्ट्रॉन आणि हा एक इलेक्ट्रॉन, हा बॉन्डिंग साठी वापरला, आणि 2 लोन पेअर काय राहिल्या त्या सल्फरवर तशाला तशा राहिल्या. आता नेमकं काय असते लक्षात घ्या, ज्या वेळेस आपल्याला या दोघांची ऑक्सिडेशन स्टेट, जनरली यू टेल मी, तुम्ही असं म्हणाल की बोथ सल्फर हॅव द सेम इलेक्ट्रोनिगेटिव्ह, दोघांची इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी सेम असेल कारण दोन्ही सल्फर आहेत, पण तसं नाही. द एन्व्हायरमेंट ऑफ दिस सल्फर इज डिफरंट. या सल्फरच्या अवतीभोवतीचं एन्व्हायरमेंट वेगळं आहे आणि या सल्फरच्या अवतीभोवतीचं एन्व्हायरमेंट वेगळं आहे. त्यांच्यामुळे त्यांचे बॉन्डिंग वेगळे आहेत, त्यांचं बिहेवियर वेगळं आहे, त्यांच्यामुळे त्यांचे ऑक्सिडेशन स्टेट सुद्धा काय येणार आहे, वेगळे येणार आहेत. आता नेमकं इथं काय होणार आहे लक्षात घ्या. कुठल्याही ॲटमची ऑक्सिडेशन स्टेट जर आपल्याला काढायची असेल, फर्स्ट वी शुड नो द स्टेरिक फॅक्टर. त्याच्यातला काय आपल्याला माहिती असलं पाहिजे, स्टेरिक फॅक्टर. अँड स्टेरिक फॅक्टर इज डिनोटेड बाय झड. लक्षात घ्या. आता हा झड काय सांगतो, झड सांगतो की एखाद्याच्या भोवती किती लोन पेअर आहेत प्लस किती सिग्मा बॉन्ड्स आहेत. फार महत्वाचे, लक्षात घ्या, मला कुठं सुद्धा मिळणार नाही मॅटर व्यवस्थित. लोन स्टेरिक फॅक्टर, झड इज कॉल्ड स्टेरिक फॅक्टर. इट इज नॉट atomic number. Atomic number is also denoted by झड, but here the झड is different. Steric factor, and it is it is calculated by the number of lone pair. झड सांगतो की एखाद्या ऍटमच्या भोवती किती लोन पेअर आहेत आणि किती सिग्मा बॉन्ड आहेत. आता इथं आपल्याला बघा काय कळायले, लोन पेअर किती आहेत तुम्हाला कळायले. सल्फरच्या भोवतीच्या लोन पेअर्स आहेत 2, प्लस सिग्मा बॉन्ड किती आहे. सिग्मा बॉन्ड हे 1 is pi and another 1 is sigma. You have calculated in the exercise I given you. So there is 1 sigma bond. Means steric factor किती आला, 3 आला. आता लक्षात घ्या, मी काही व्हॅल्यू द्यायले. इफ स्टेरिक फॅक्टर कम्स 2, जर एखाद्या ऍटमचा स्टेरिक फॅक्टर 2 आला तर लक्षात घ्यायचं, डोळे झाकून त्याचं हायब्रिडायझेशन असतं sp. If steric factor is 3, the hybridization is sp2. If steric factor is 4, the hybridization is sp3. If steric factor is 5, the hybridization is sp3d, not sp4.
sp3d. तर लक्षात ठेवायचं 2 स्टेरिक फॅक्टर आपला किती आलाय इथे 3 आलाय, म्हणजे या सल्फरचं हायब्रिडायझेशन काय असलं पाहिजे sp2. बघा आता हे यावरच्या सल्फरचं आपण मीन्स 1 नंबर सल्फर, ह्याला मी नंबर देतो, and this is the 2 number sulfur, हा second numberचा sulfur. Now this sulfur, now this we can calculate the steric factor Z is equal to how many lone pairs are there through this sulfur? 0. See, lone pair 0. How many sigma bonds are there? 1, 2, 3, 4. So total 0 plus 4. The steric factor is 4. Now steric factor 4 आला म्हणजे त्याचं हायब्रिडायझेशन काय आलं रे sp3. This is having sp3 hybridization and this is having sp2 hybridization. आता मला सांगा, लक्षात घ्या, दोघांचं हायब्रिडायझेशन काढलं त्याच्यानंतर आपल्याला काढायचं ह्या दोघांच्या s कॅरेक्टर किती. आणि आपण पाहिलेलं आहे इन द अल्किन्स ऑल्सो and the basic also. If sp2 is there, the sp2 means s character is in the sp2 hybridization, s character is 33.33%. याच्यासाठीचा फॉर्म्युला सुद्धा आहे फॉर कॅल्क्युलेटिंग एस कॅरेक्टर और एस पर्सेंटेज जर तुम्हाला काढायचं असेल कुठे लिहायचं तर नंबर ऑफ एस ऑर्बिटल, नोट दिस फॉर्म्युला इन युअर नोटबुक. कुठल्याही याचं एस कॅरेक्टर जर काढायचं असेल तर काय करायचंय, नंबर ऑफ एस ऑर्बिटल डिवायडेड बाय टोटल नंबर ऑफ ऑर्बिटल. एस कॅरेक्टर इज इक्वल टू नंबर ऑफ एस ऑर्बिटल divided by total number of orbitals into 100. This is the formula to calculate percentage of s character. आता इथं मी बघा ठेवलं, समजा s कॅरेक्टर sp2 चे s कॅरेक्टर काढायचंय. काय आहे s ऑर्बिटल किती आहे याच्यामध्ये 1, sp2 मध्ये s किती आहे 1, s is 1. हाऊ मेनी टोटल ऑर्बिटल s आणि 2p म्हणजे टोटल ऑर्बिटल किती आहे 3 means 1 divided by 3. This is 3 into 100. Now 1 by 3 or 100 into 1, 100. 100 divided by 3 means 33.33. म्हणून बघा sp2 चं पर्सेंटेज किती आलं 33.33% आलं. नाउ इफ वी गो फॉर, आता हे ह्याचं आलं 33%, sp2 चं 33 आणि याचं किती आलं sp3 चं, आता मधल्या सेंटरच्या sp3 चं याचं आलं 25%. If you calculate by this formula, you will get this percentage. ह्याचा आलं 25%. आता आपला केमिस्ट्रीचा रूल काय सांगतो लक्षात घ्या, मोर द एस कॅरेक्टर, जेवढं एस कॅरेक्टर जास्त, पर्सेंटेज एस कॅरेक्टर जास्त, तेवढं त्याची इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी जास्त. रिमेंबर धिस रिलेशन, मोर द एस पर्सेंटेज और एस कॅरेक्टर इज मोर, the electronegativity is also more. सांगा मग मला sp2 चं पर्सेंटेज किती आहे 33%, sp3 चं किती आहे 25%. म्हणजे या s ची इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी जास्त असेल का या s ची, 1 नंबरच्या s ची इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी जास्त असेल का 2 नंबरच्या, 1 नंबरच्या ची इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी काय असेल जास्त. अँड दिस इज आवर कन्सेप्ट ऑफ ऑक्सिडेशन स्टेट. आता मला सांगा मग हा सल्फर काय करायला लागेल, ह्या स्वतःचे हे तर 2 इलेक्ट्रॉन बॉन्डिंग मध्ये आहेतच, या सल्फरचे सुद्धा हे बघा हे 2 इलेक्ट्रॉन बॉन्डिंग मध्ये आहेत, हे बघा हे दोन या सल्फरचे. आता ह्या सल्फरचे हे 2 इलेक्ट्रॉन, ह्याची इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी हाय असल्यामुळे, या सल्फरची इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी हाय असल्यामुळे, बिकॉज ऑफ द हाय इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी ऑफ 1 नंबर सल्फर, इट पुल ऑल द इलेक्ट्रॉन टुवर्ड इटसेल्फ. हा काय करायला लागेल, हे 2 इलेक्ट्रॉन स्वतःकडे ओढायला लागेल. सांगा मग आता या सल्फरचे 2 इलेक्ट्रॉन कोण ओढले, या वरच्या सल्फरनं ओढले. किती, हाऊ मेनी इलेक्ट्रॉन्स ही पुल्ड, 2 इलेक्ट्रॉन्स ही पुल्ड अँड देअरफॉर 2 घेतलेत, वरच्या सल्फरनं 2 घेतलेत अँड देअरफॉर इट हॅज गॉट -2. म्हणून त्याला कोणती आली -2 आली. आता मला सांग, आता या सल्फरकडे येऊया, या सल्फरची +6 कसं काय आली, ह्याची +6 का आली. नाउ this sulfur is joined to oxygen, this is also joined to oxygen, this sulfur is also joined to oxygen, this sulfur is joined to 3 oxygen and all these 3 oxygens are electronegative than sulfur. आता मला सांगा ह्या सल्फर पेक्षा ह्या 3 ऑक्सिजनची इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी काय आहे, जास्त आहे. म्हणजे हे ऑक्सिजन, हा ऑक्सिजन हे सगळे या सल्फरचे इलेक्ट्रॉन कुठं ओढायला, इकडे ओढायला. म्हणजे ह्या सल्फरचा हा इलेक्ट्रॉन या बॉन्ड मधला, हा this oxygen is pulling this electron, this oxygen pulling these 2 electron and this oxygen is pulling these 2 electron.
आता लक्षात घ्या, मग मला सांगा आता, दिस सल्फर इज गिव्हिंग 1 electron to this oxygen, 1 electron to this oxygen, 1 electron to this oxygen, 2 electron to this oxygen, आणि 2 तर वर दिले, म्हणजे वर 2 दिलेत आणि या तिघांना 4 द्यायला, याला 2 द्यायला, याला 1 द्यायला, याला 1 द्यायला, 1 2 3 4 आणि वर दिलेले 2. हाऊ मेनी इलेक्ट्रॉन द सेंट्रल सल्फर इज गिव्हिंग? 6 इलेक्ट्रॉन द्यायला. तो कुणाला द्यायला? वरच्या सल्फरला द्यायला, कारण वरच्या सल्फरची इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी जास्त आहे, आणि खाली ऑक्सिजनला इकडे 1 द्यायला, कारण ह्याची इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी जास्त आहे, याची इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी जास्त आहे, याची इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी जास्त आहे. मीन्स द सेंट्रल सल्फर ॲटम इज डोनेटिंग 6 इलेक्ट्रॉन्स टू अदर ॲटम, आणि म्हणून या सल्फरची ऑक्सिडेशन स्टेट +6 आणि वरच्याची आली -2. Same thing happens in the case of thiosulfurous acid that you can now solve the example. So this is the steric factor लक्षात घ्या, लोन पेअर प्लस सिग्मा बॉन्ड. लोन पेअर 2 होत्या, सिग्मा बॉन्ड 1 होता, खालच्यात लोन पेअर या सेंट्रल सल्फरकडे चिरू होती, पण बॉन्ड पेअर मात्र सिग्मा बॉन्ड 1 2 3 4, कारण हे 2 काय असतात? पाय बॉन्ड असतात. तर त्याच्यावर लक्षात. Now next, the very important, in the yesterday's video we have seen the oxoacids of sulfur. Now parallelly in the 17th group also there are oxoacids, and the oxoacids of halogen we are discussing in this video. Now oxoacids कोणाला म्हणायचं? कालही सांगितलं, ऑक्सिजन कंटेनिंग ऍसिड्स. मग काल आपण पाहिले ऑक्सिजन कंटेनिंग ऍसिड्स ऑफ सल्फर. we are dealing with oxygen containing acids of halogen. Means our formula will be like this, HOX. Here N number will be vary. हा इथं सतत N काय होत जाईल? बदलत जाईल. आता लक्षात घ्या, जनरली सम ऑक्झो ऍसिड्स आर फाउंड इन प्युअर फॉर्म. काही ऑक्झो ऍसिड्स आज प्युअर फॉर्म मध्ये मिळालेले आहेत. HOF मिळालेला आहे, HClO4 मिळालेला आहे, HiO3 मिळालेला आहे, H2iO6 मिळालेला आहे, मेटापरआयोडिक ऍसिड H2iO6, HClO4 हे HiO3 आयोडिक ऍसिड आणि HOF हे बघा, हे 4 ऍसिड आज आपल्याला प्युअर फॉर्म मध्ये मिळाले. अँड जनरली ऑल ऑक्झो ऍसिड्स ऑफ हॅलोजन, acids of halogen are generally they exist in either aqueous solution or they exist in the form of their salts. लक्षात ठेवा, फार महत्वाचे शब्द आहेत. ते एक तर aqueous solution मध्ये तरी आढळतील किंवा saltsच्या रूपामध्ये आढळतील. Now what are the oxoacids? Generally we have different types of oxoacids, but in this video we have to see the oxoacids of halogens. And halogens मध्ये generally chlorine show all oxoacids. We have 4 halogen atoms: fluorine, chlorine, bromine, and iodine. But this chlorine atom is showing all oxoacids. I have drawn here the chart. Now see here, the fluorine show only one oxoacid, that is HOF. Only one oxoacid, that is HOF. It does not show other oxoacids. Now means these 3 oxoacids are absent in the fluorine, because fluorine is the showing anomalous behavior. It is showing different properties than other. Chlorine showing all the oxoacids. Baga, see the first oxoacid HOCl, the second one is HOClO, the third one is HOClO2. just oxygen increase करायचा. HOCl तर कॉमन आहे, इथं O नाही, इथं 1 वाढला. Here 2 is the number of oxygen, and here HOClO3. Here HOBr, same HOF, HOCl, HOBr. Here this is upside, HOBrO2, O2 या कॉलम मध्ये सेम. Here HOBrO3. Here HOI. Here it is also absent, it is not derived. HOIO2, and here HOBiO3. These are the oxoacids of halogen. आता बघा, HOX, HOX, HOXO, HOXO2, HOXO3 means number of
oxygen atoms are increasing gradually. Now this is called HOX type. हा कोणता टाइप आहे? HOX type. हा कोणता टाइप आहे? HOXO type. Here it is HOXO2 type and here it is HOXO3 type. 3 oxygen, 2 oxygen, 1 oxygen, 0 oxygen. Now this is called hypohalous acid. Hypohalous. आता मला सांगा हायपोहॅलस हॅलोजन साठी ह्याच्यासाठी काय येईल? हायपोफ्लोरस, हायपोक्लोरस ऍसिड, हायपोब्रोमस ऍसिड, हायपोआयोडस ऍसिड अँड धिस इज द हॅलस ऍसिड. मग हॅलस म्हणल्यावर काय येईल? ह्याला क्लोरस ऍसिड. हॅलस इथं आहे क्लोरीन म्हणून क्लोरस ऍसिड. हा आहे हॅलिक ऍसिड. हॅलिक ऍसिड हा हॅलस ऍसिड, हा हॅलिक ऍसिड. हॅलिक ऍसिड म्हणल्यावर फ्लोरोन तर नाही, मग हा काय? क्लोरिक ऍसिड, ब्रोमिक ऍसिड, आयोडिक ऍसिड. आयोडीन आहे म्हणून आयोडिक, ब्रोमिन आहे म्हणून ब्रोमिक. इथं आयसी लावायचं. हॅलिक, हॅलस, हायपोहॅलस, हायपोहॅलस, हॅलस, हॅलिक आणि हा आहे पर हॅलिक. हा काय आहे? पर हॅलिक. मग फ्लोरीन तर ऍब्सेंट आहे, मग कोण आहे आता? पर क्लोरिक. क्लोरीन घ्यायचा, क्लोरीन आहे म्हणून हॅलिकच्या जागी क्लोरिक. पर क्लोरिक, पर ब्रोमिक ऍसिड, पर आयोडिक ऍसिड. लक्षात बघा. दिस इज द all the examples of acids of halogen. Now we shall draw the structures of only oxoacids of chlorine. Chlorine चे oxoacid करायचे. Just I am writing here. See how to draw. HOCl. HOCl. This is. Now next, this is hypochloric acid. The next one is chlorous acid. Halus, chlorous. ह्याला कसं ड्रॉ करणार? HOCl. एक O वाढलाय, that is connected by double bond O. See the difference. Here it is single bond, here it is double bond. Next, HOCl, Cl, O, दोन O वाढले, दोन O, 2 O are connected to Cl by double bond. And in the third case, HOCl, C. HOCl, hypochlorous, chlorous, chloric acid, perchloric acid. These are the oxyacids or oxoacids of chlorine and these are the most important oxoacids. Now remember guys how to calculate the oxidation state. हेअर क्लोरीनची आपल्याला काढायची. लक्षात ठेवा, क्लोरीन जरी इथं बाजूला असला तरी इट इज द सेंट्रल ॲटम. नाव ऑक्सिजनवर किती आहे? -2. दिस इज +1. नाव -2 मधून +1 गेला -1, -1 पलीकडे जाऊन काय आला? +1. जस्ट कॅल्क्युलेट. X प्लस हायड्रोजन 1 हॅव्हिंग 1 प्लस ऑक्सिजन 1 हॅव्हिंग -2 इज इक्वल टू 0. 1 -2 इज इक्वल टू 0. X प्लस X -2 1 -1 is equal to 0. X is equal to +1. Means this is having +1 oxidation state. तसं याच्यामध्ये येईल +3. कॅल्क्युलेट तुम्ही करा. ह्याच्यामध्ये येईल +5 ऑक्सिडेशन स्टेट. कारण हे -2 -2 -2 -6 मधून 1 गेला -5 पलीकडे जाऊन +5 +5. हा येईल -2 -2 -2 -8 मधून 1 गेला -7 पलीकडे जाऊन +7. Here it is showing +7 oxidation state. Now just we have to deal with some orders of the halogen acids. काही halogen acids चे आपल्याला ऑर्डर पण बघायचे आहेत. जनरली रिमेंबर गाइज, फर्स्ट वी शॅल सी द ऍसिडिटी ऑर्डर. आता ऍसिडिटी मध्ये जर तुम्ही बघितलं द HClO4, मी ह्याला असं लिहितो HOClO3 च्या ऐवजी HClO4. HClO4. This is the more strong acid because it gives proton readily. मग सांगा मला, प्रोटॉन जो लवकर देतो तो काय आहे? द ease of proton donation is more in which acid? Perchloric acid. Therefore HClO4 is the strongest acid. Then the second order is HClO3, HClO2 आणि हा O म्हणून मी डायरेक्ट लिहिले HClO3. Then next one is HClO2 and the least acidic is HClO किंवा HOCl असेल. मी सगळे O तिकडे घेतलेत लास्टला म्हणून इथे घेतले. तर बघा
perchlorous acid is more, perchloric acid is more acidic than chloric acid, which is more acidic than chlorous acid, which is more acidic than hypochlorous acid. This is the acid. मग आता हा प्रोटॉन लवकर द्यायला याचा अर्थ इट इज रिड्युसिंग ऑर्डर इझिली. पटकन प्रोटॉन द्यायला म्हणजे कुणाला तरी तो एच द्यायला, कुणाला तरी एच द्यायला म्हणजे समोरच्याला तो काय करायला, रिड्यूस करायला. म्हणजे रिड्युसिंग कॅरेक्टर सुद्धा हीच ऑर्डर येईल. रिड्युसिंग कॅरेक्टरची ऑर्डर सुद्धा काय येईल, हीच येईल. इट इज हॅव्हिंग मोर रिड्युसिंग कॅरेक्टर. म्हणजे रिड्युसिंग कॅरेक्टरची सुद्धा ऑर्डर, रिड्युसिंग एजंट, मोर रिड्युसिंग एजंट आहे. रिड्युसिंगची पण ही ऑर्डर येईल. त्याच्यानंतर जर आपण दुसरी गेली, ऑक्सिडायझिंग ऑर्डर. आता ऑक्सिडायझिंग ऑर्डर मध्ये कोण येईल, हा रिड्यूस दुसऱ्याला करायला म्हणजे ऑक्सिडाइज नाही करत, म्हणजे हा स्ट्रॉंग ऑक्सिडायझिंग एजंट आहे. म्हणजे सगळ्यात जास्त ऑक्सिडायझिंग एजंट कोण आहे, तो आहे. म्हणजे ह्याच्या उलट HClO4 सगळ्यात वीक ऑक्सिडायझिंग कॅरेक्टर दाखवायला, देन HClO3 दाखवायला, देन HClO2 दाखवायला, देन HClO दाखवायला. बघा, दीज आर द oxidizing power. It is more oxidizing agent. It is strong oxidizing agent than HClO4. कारण हा पटकन प्रोटॉन द्यायला म्हणजे पटकन रिडक्शन करायला दुसऱ्याच. म्हणजे हा पटकन प्रोटॉन द्यायला याचा अर्थ हा पटकन ऑक्सिजन देणार नाही. मीन्स इट विल नॉट लूज इझिली इट्स ऑक्सिजन. इट विल लूज इट्स ऑक्सिजन इझिली. आणि दुसरा आहे स्टॅबिलिटी ऑफ आयॉन. हा जर एच केला तर काय तयार व्हायला, ClO4 मायनस, लाईक दिस. मग सगळ्यात जास्त एच द्यायला याचा अर्थ काय, एच द्यायला, व्हाय इट इज लुजिंग प्रोटॉन, बिकॉज इट इज हॅव्हिंग स्टॅबिलिटी. हा गेला तर याला स्टॅबिलिटी, म्हणजे स्टॅबिलिटी ऑर्डर मध्ये हाच पुढे आहे. ClO3 मायनस हा 2 नंबरला, HClO2 मायनस हा 3 नंबरला, आणि ClO मायनस 4 नंबरला. म्हणजे स्टॅबिलिटी ऑर्डर सुद्धा हीच, रिड्युसिंग ऑर्डर सुद्धा हीच, ऍसिडिटी ऑर्डर सुद्धा हीच, ऑक्सिडायझिंग ऑर्डर मात्र उलटी. जी रिड्युसिंग नाही तो ऑक्सिडायझिंग आहे. तर these are the oxoacids of halogen. So this we have finished all the oxoacids of sulfur and halogen. Ata udya in the next video we shall see the first we have not started yet the any reaction of 18th group. So in the next video first we shall complete every reaction of 18th group, all chemical properties of 18th group, all compounds of 18th group first we shall finish, and then we shall come to the compounds of oxygen O2, O3, and compounds of sulfur SO2, H2SO4, and then compounds of chlorine Cl2 and HCl. तर एवढे 6 कंपाऊंड आपल्याला बघायचे. ऑक्सिजनचे 2, सल्फरचे 2, क्लोरीनचे 2. हे 6 कंपाऊंडचे ते मेथड्स ऑफ, आय हॅव गिव्हन यू द समरी चार्ट ऑफ दिस टॉपिक. You can see there. First, in the next video, we shall start the 18th group. All the reactions of 18th group. We have seen the properties. We have seen the trends. We have seen the periodic properties of 18th, but we have not yet started the reactions of 18th group. That we shall see in the next video. So thank you guys, and remember the oxidation state of thiosulfuric acid. This is the total concept of steric factor, percentage S character, electronegativity. Just repeatedly watch the video, then you will get the idea of this. And this is the home assignment, thiosulfurous acid, that you can calculate at your home. Thiosulfurous acid calculate kara oxidation. Now you can calculate the oxidation state. So thank you guys.